अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। कोरोना व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाच्या वतीने 22 मार्च पासून कलम 144 लागू करण्यात आले असताना देखील जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे जनता कर्फ्यूच्या दुसऱ्याच दिवशी सोमवार रोजी आठवडे बाजारात बाजार करण्यासाठी आलेल्या नागरिकांनी गर्दी केली असताना पोलीस प्रशासनाने व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी नागरिकांना व विक्रेत्यांना समज घालत गर्दी आटोक्यात आणली। त्याचबरोबर आठवडे बाजारालगत अवैधरित्या दारू विक्रेता घरीच दारू विक्री करताना सापडल्याने त्याच्याजवळ असलेली गावठी दारू हस्तगत करत त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे। आज फतेपूर गावामध्ये आठवडे बाजार भरला होता। नागरिकांना शासनाच्या माननीय कलेक्टर साहेब एसपी साहेब यांच्या मार्फत ज्या सूचना होत्या की आठवडे बाजार बंद ठेवण्याबाबतच्या त्या लोकांनी पालन केलेल्या होत्या, तरी आम्ही पोलीस प्रशासन तसेच ग्रामपंचायतच्या सर्व कार्यालयातील मेंबर्स असे मिळून आजचा आठवडे बाजार लोकांना समजून उठवलेला आहे व माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशावर यापुढे जोपर्यंत पुढील आदेश होत नाही तोपर्यंत संपूर्ण जळगाव जिल्हा लॉकडाऊन करण्यात आलेला आहे, याबाबत सर्वांनी नोंद घ्यायची आहे। तसेच फतेपूर येथील जनतेला आवाहन करण्यात येते की आपण आपले स्वतःची आपल्या परिवाराची तसेच आपल्या गावाची सर्व लोकांनी काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी शासनाने किंवा वरिष्ठांनी ज्या दिलेल्या सूचना आहेत त्याचे तंतोतंत पालन करणे गरजेचे आहे। प्रशासनाला सहकार्य करा आणि हे जे महाभयंकर रोग आलेला आहे तो आपण आपल्या हातून घालूया। नमस्कार, मी संदीप वाघ
संचालक मावली ट्रेडर्स फत्तेपूर आणि गोदरेज. आज आपल्या भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये कोरोना व्हायरस या नावाच्या राक्षसाने जे थैमान घातलेलं आहे, या सर्वांना आपल्याला पूर्ण भारतीयांना आपल्याला लढा द्यायचा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी आपल्याला सांगितलंय, आपण कोणीही घराच्या बाहेर निघू नये. आज आपल्याला खूप मोठी देशभक्ती गाजवण्याची संधी मिळालेली आहे. आपल्याला कुठं सीमेवरती जाऊन बंदूक नाही घ्यायची, कुणाशी लढायचं नाहीये, कुणाला मारायचं नाहीये. आपल्याला फक्त कोरोना राक्षस या नावाच्या राक्षसाला मारायचं. हा विषाणू जो आहे हा जनसंपर्क केल्याने, गर्दीमध्ये जमाव केल्याने हा संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे आपण कुणीही गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे, इतरांनाही जाऊ देऊ नये. ही देशभक्ती आपण करायची आहे. खूप मोठी संधी आपल्याला देशभक्ती या निमित्ताने मिळालेली आहे. तरी सर्वांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करायचे आहे. आपल्याला प्रशासन खूप मोठी मदत करत आहे. तरी सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवायचे आहे. आपण खोकताना शिंकताना तोंडावरती रुमाल लावायचा आहे, वारंवार स्वच्छ धुवायचे आहे. सर्वांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे, म्हणजेच या कोरोना व्हायरसच्या विषाणूची चेन खंडित करता येईल. म्हणून आपल्याला हा 14 तासाचा कर्फ्यू खूप काटेकोरपणे पाळायचा आहे आणि इतरांनाही या सूचनांचे पालन करायला सांगायचे आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.